Happy birthday to you. Happy birthday to you. दिल जान जिगर तुझ पे निसार किया है. आता इकडे बघा आपला कपाट येत आहे. गाडीमध्ये आपला कपाट बघा नवीन कलर केलेला. कलर बघा आपण कोणता द्यायला लावलेला. उचलून घ्या इकडनं. खाली नमस्ते सर्वांना. लास्ट टाइम तुम्हाला हा कबोर्ड दाखवला होता ना, पण आता डिफरन्स बघा. कलर दिसतोय कसं वाटतंय? एकदम असं वाटतंय ना नवीन नवीन पर्पल. हा, तर आतून पण एकदम बघा एकदम कलरफुल झालेला आहे. मस्त कलर छान केलेला आहे. हे बघा धडपडते इकडे. सर्व छान केलेलं आहे. आता फक्त व्यवस्थित ठेवायचं आहे. एकूण एक गोष्ट त्यांनी सर्व हे बघा कलर केलेली. आता ते ब्लॅक लाईट नाही मग दिसणार नाही. एकदम छान केलेलं आहे. आणि इथे आम्ही नवीन काच सुद्धा लावलेली आहे. नवीन काच, लॉक पण व्यवस्थित केले. आणि हे सर्व पण अगोदर नव्हतं आमचं. हे जे दांड्या दिसत आहे स्टीलच्या, हे सुद्धा नव्हतं. आता तुम्हाला मी कॉस्टिंग सांगतो किती झालेत. होय आरामात. कलर करायला 3,500 रुपये. त्यांनी 4,000 सांगितले होते, पण अगोदरच मी त्याला बोललो होतो. लास्ट टाइम तो आपण 3,500 बोला था. तर ते 3,500 रुपये कलर. आणि येणं जाणं 200 रुपये. ठीक आहे, ते 3,500 200 रुपये. आणि काच आणि हे स्टीलचं आणि आतला स्टीलचं सर्व पकडून ट्रान्सपोर्ट पकडून टोटल आम्हाला 4,500 रुपये खर्च झालेला आहे. त्यात काच पण आम्ही नवीन लावलेली, कारण लास्ट टाइम जी काच होती ना आमची, ती असे स्पॉट होते. तर ह्याला बघा क्लिअर काच आहे. हे ना नवीन, म्हणजे टोटल आपला कबोर्ड नवीन झालेला आहे. आणि तुम्ही म्हणाल की पाठी एकदम म्हणजे सर्व कपडे इकडे तिकडे ठेवलेले आहेत, तर तुम्हाला येणाऱ्या ब्लॉग्समध्ये ना सर्वच क्लिअर दिसणार आहे. म्हणजे एकूण एक गोष्ट साफ केली जाणार आहे. जसं मी हा कपाट साफ केलेला आहे दिसतोय, कपाट कसं एकदम नवीन केलेलं आहे, तसंच पूर्ण घर फ्रेश होणार आहे. पूर्ण घर धुतलं जाणार आहे, पूर्ण A to Z. आणि ते कसं करणार ते पण तुम्हाला मी ब्लॉगमध्ये दाखवेलच. म्हणजे तुम्ही सुद्धा तसं करू शकता. आणि आता परवा बाबूचा बारसा आहे, तर बारशा रिलेटेड काहीतरी शॉपिंग करायची आहे. जसे पाण्याची बॉटल ठेवायचे आहेत आपल्या पाहुण्यांसाठी, तर पाण्याची बॉटल पण मी घेणार आहे. ते पण तुम्हाला तर दिसेल. त्यासाठी आम्ही आता मार्केटमध्ये चाललो आहे. आणि माझ्याबरोबर काजल येते. आणि तुम्ही विचाराल मम्मी ताई कुठे आहे, तर ते त्या रूममध्ये आहेत, आराम करतात. हां, जरा बाबू असल्यामुळे कसं नाईटला पण उठावं लागतं, त्यामुळे झोप होत नाही. म्हणून मम्मी ताई अशी मध्ये मध्ये झोपतात, मध्ये मध्ये उठतात, झोपतात उठतात. जशी बाबू उठते तसे हे दोघं उठतात, जसे बाबू झोपतात तसे हे दोघं झोपतात. ठीक आहे, आता चला आपण मार्केटमध्ये जाऊया सर्वांनी. मेथी घ्या. नाशिक मेथी आहे 30 वाली 20 रुपये घ्या. आपण अर्धा लिटरचे बॉटल मागवले. कोणती कंपनी पेली ना, कितीला पडले आम्हाला? 160 रुपीज 24 आहे ना. बाकी बलून्स घेतले आहेत का?
बाबूसाठी प्रोटीन पावडर. आपण नेहमी अशा फ्रेग्रन्सच्या शोधात असतो जो आपल्यासोबत ऑल डे आणि ऑल कंडिशनवर राहील आणि ते सुद्धा प्रत्येक ओकेशन आणि आपल्या मूडवरती पण मॅच झाला पाहिजे. असे खूप सर्व फ्रेग्रन्स मी ट्राय केले जे माझ्यावरती फक्त 2-3 तास राहतात आणि नंतर ते फेड होतात. म्हणून मला असं काहीतरी हवं होतं जे माझ्यासोबत म्हणजे फ्रेग्रन्स लॉंग लास्टिंग राहील आणि माझ्या मूडला पण एकदम चांगलं करेल. तर मी मला स्वतःलाच प्रश्न केला, एकच फ्रेग्रन्स का नाही आपण असे 6 लॉंग लास्टिंग फ्रेग्रन्स आपल्यासोबत ठेवू शकतो. हो, तुम्ही राईट ऐकलं आहे. 6 लॉंग लास्टिंग फ्रेग्रन्स फॉर एव्हरी ओकेशन अँड फॉर एव्हरी मूड. आणि ते पण पॉसिबल केलं आपल्या न्यूडनी. त्यांनी लॉन्च केले 600 फ्रेग्रन्स फॉर मेन ॲज वेल एज फॉर वुमेन. आणि हे न्यूडचे फ्रेग्रन्स लॉंग लास्टिंग आहे कारण की CP टेक्नॉलॉजीने बनवले आहेत. आणि याच टेक्नॉलॉजीमुळे हे सर्व फ्रेग्रन्सेस आपण जेव्हा मारणार ना आपल्यावरती तर हे आपल्यासोबत 8 तास राहतील. चला मग हे तुम्हाला न्यूडचे स्पेशली फॉर वुमेन फ्रेग्रन्सेस तुम्हाला एक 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 करून आम्ही तुम्हाला दाखवतो. इकडे आपले बघा 6 फ्रेग्रन्सेस आहेत. त्यामधून आपला पहिला आहे टाइमलेस, जो फ्लोरल फ्रुटी नोट्स ऑफ यांग यांग, एसेन्स ऑफ डम्बॅकस रोज ब्लेंडेड विथ संबॅक जॅस्मिन या सर्व गोष्टी बनवलेला आहे. आता यातला सेकंड फ्रेग्रन्स आहे न्यूडचा जो हिप्नोटिस. हा फ्रेग्रन्स बुल्गेरियन रोज आणि ऑरेंज फ्लावर ब्लेंड करून बनवलेला गेला आहे विथ नॅचरल ओड ऑइल अँड पॅचोली. आणि या सगळ्यामुळे हा फ्रेग्रन्स फर्स्ट इम्प्रेशन मध्ये खूप चांगला आहे. आता न्यूडचा थर्ड फ्रेग्रन्स आहे मॅजेस्टिक. हा फ्रेग्रन्स या दिवसासाठी बनवला आहे ज्या दिवशी आपल्याला स्वतःला पॅम्पर आणि फील गुड करावं लागतं. आणि हा परफ्यूम एकदम परफेक्ट कॉम्बिनेशन ऑफ फ्लोरल ऑर्चिड्स, व्हायलेट रोजेस अँड ब्लॅकबेरी मस्क या सर्वांनी मिळून बनवलेला आहे, जेणेकरून आपलं मूड आणि कॉन्फिडन्स एक झटक्याने वाढेल. तर चला आता मी तुम्हाला आपला फोर्थ फ्रेग्रन्स दाखवते जो आहे स्टनर. हा फ्रेग्रन्स त्यासाठी बनवला ज्या दिवशी आपल्याला स्वतःला वाटतं की सगळ्यांनी आपल्याकडे बघायला पाहिजे. आणि ह्याच्या कंपोजिशनमध्ये ग्रीन लिव्स, वॉटर लोटस, सिट्रस अँड कुकुंबर, एसेन्स ऑफ लेव्हेंडर, शेचर पेपर, मिराबेल अँड ब्लेंड ऑफ सिरावूड अँड पेट्रोली, मास, युवॅक वूड अँड सँडलवूड या सर्वांनी बनवलेला गेला आहे. तर चला आता आपण आपला फिफ्थ फ्रेग्रन्स बघूया जो आहे सल्ट्रॉय. हा फ्रेग्रन्स ग्रीन ॲपल, मिंट आणि लेव्हेंडर, ग्रेपफ्रूट अँड बेसल, एसेन्स ऑफ सेज, जिरानियम, कार्नेशन अँड जॅस्मिन विथ बेस नोट ऑफ फीट, सेडर अँड पेट्रोली या सर्वांनी बनवलेला गेला आहे, जे परफेक्ट आहे एका डेट आणि रोमॅन्टिक डिनरसाठी. आणि आपला न्यूड फ्रेग्रन्सचा लास्ट आणि शेवटचा फ्रेग्रन्स उरला आहे तो आहे मॅग्नेट. आणि हा फ्रेग्रन्स स्पेशली त्यासाठी आहे जेव्हा आपल्याला स्वतःला वाटतं की आपण स्वतःसाठी स्टँडअप राहिलं पाहिजे. हा फ्रेग्रन्स निरोली ब्लॅक पेपर, हार्ट नोट्स ऑफ जॅस्मिन, रोज, नाईट ब्लूमिंग सिरियस, ब्लेंडेड विथ व्हॅनिले आणि कॅशमेरी वूड या सर्वांनी बनवलेला गेला आहे, जेणेकरून आपल्यात एक कॉन्फिडन्स येतो फिअरलेसली व्हॉइस रेस करण्यासाठी. आणि इकडे असंच नाही की न्यूडनी फक्त वुमेनसाठी हे परफ्युम्स लॉन्च केलेले आहेत, तर त्यांच्याकडे मेनसाठी पण एवढे 6 फ्रेग्रन्स आहेत बघा. पहिला आहे इमॉर्टल, सेकंड आहे वुल्फ, थर्ड आहे अथॉरिटी, फोर्थ आहे ओपीएम, फिफ्थ आहे सेड्युसर आणि सिक्स्थ बट नॉट द लिस्ट आहे रेबल. आता इकडे बघा न्यूडचे जे बॉक्सेस आहेत त्याचे पॅकिंग एकदम आउटस्टँडिंग आहे, जे कॉफी बीन सोबत आणि आपल्या असे कार्ड सोबत आले आहेत ज्याच्यावरून आपण परफ्यूम त्याच्यावर मारून आपण फ्रेग्रन्स घेऊ शकतो टेस्टिंगसाठी. तर तुम्ही कसली वाट बघताय, पटकन जावा www.nude.co.in वर आणि तिकडून जाऊन पटकन हे परफ्युम्स ऑर्डर करा. आणि हे परफ्युम्स फ्लिपकार्ट आणि ॲमेझॉनवरती पण अवेलेबल आहे. सर्व माहिती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, तुम्ही नक्कीच चेक करा. नमस्ते देवीवर सर्जना आणि झोपलेल्या महिलांना. महिला उठले या स्पीकरवर बोलल्याने झोपलेल्या महिला सुद्धा उठतात. कसं वाटलं काजू? मस्त वाटलं. कोणत्या बाजू नाही. तर आज आमच्या घरी बर्थडे आहे. कोणाचा बर्थडे? बॉय कुठे? वय 25. मुलीची शक्त आवश्यकता. काय झालं? काय नाही. आमचे बर्थडे बॉय जेवत बसले, भूक लागली वाटत आता. टाटा टाटा. शुभांगी गीर का गळ्यातला कुठे का हरवलात की कसं वेळ घेतल्यानंतर? एवढा आपण नवीन घेतलेल्या गळ्यातलं तर सर्वच काढून बसलेली आहे. हो काजल भाई, करा लवकर भाई. कारण दुधात ना आपल्या साई हो काय आणलेला आहे खजाना बघा. आता मम्मीचा खजाना बघा इकडे.
सर्व माल निघालेले आहे. काजल, तुम्हाला कसं वाटतं इकडे बसून असे तोंड वाकडं करून? काय मजा येते. अरे काय माझ्या आवाजच नाही यायचा. मग तुम्ही प्रेमाने बोलत नाही ना, एकटूच बोलता. आमचा स्पीकर बघा इकडे ठेवलेला आहे. हॅलो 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 हॅलो, माईक टेस्टिंग, माईक टेस्टिंग. मी बोलते दे. अंघोळ नाही केलेले महिलांनी कोणी सर्वांनी केलेलं आहे. सकाळीच गेले, सकाळीच गेले. आवाज नाही. आवाजच नाही येत. आला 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 आला, आला. हे काय आहे? तर ज्या ज्या लोकांनी जास्त पाप केले त्यांचा आवाज येत नाही या माईक मध्ये. ओ ते काय आहे ते? काय? लिहिलंय ते? काय लिहिलंय? ते काय हे आहे? हे काय आहे? ते बॅटरी आणि ते सर्व पर्सेंटेज आणि ते सर्व लिहिलंय. तर चला, इकडे बर्थडेची डेकोरेशन कोणी केलेलं आहे सर्व? मी. वा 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 वा. हे फुलं तर पहिल्यापासून लावलेली वाटतं. हो. आता हे फुगे लावले आम्ही आणि अर्धे फुटले यातले. कुठले पण होय. टपाटप. तुमच्या माईकच्या आवाजाने फुटले ते. हॅलो नाही. जरा जवळ घ्यायला पाहिजे. हॅलो हा, जवळ घे. हॅलो. काजल अजून बोलली नाही ना माईकवर? नाही. हा, काजल तू बोल. हॅलो. काय करतो गुंडू? घाबरेल ना ती. अरे गुंडूच चाललाय. गुंडू ए सोनू बाबू ये. झोपली आहे. होय. बाबू रडत होती तर थोडा डान्स केल्याने बाबू अगदी शांत झालेले. बाबू बघा कशी बघते आज. आंखों में आंखें डाल के. वाह वाह वाह, क्या बात है, क्या बात है. टालिया टालिया. गेली रे, गेली गेली गेली. कुठे गेली रे बाबा? कुठे गेली आतमध्ये? बाबू ए दिल्लू. दिल जाने जिगर तुझ पे निसार किया है. आज स्पेशल दिवस म्हणून आज मी तुमच्यासाठी स्पेशल अँकरिंग करणार आहे. आज इकडे आमच्या स्पेशल घरातल्या कोण? बाबा. बाई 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 आमच्या घरातली बाई. वयाने 25. उम्र है 55 की दिल है बचपन का. हा काय? उम्र है 55 की दिल है बचपन का. नाही बरं. उम्र है 55 की और दिल है बचपन का. हमारे भाई भाई भाई. आवाज ऐकून आमची बाबू जागी झालेली आहे. तर आज आमच्या भाईंचा वाढदिवस आहे. वय किती झालेलं भाई तुमचं आज? किती? 17-18. मारुतीला बोलतोय. 17-18 म्हणजे उद्या पुढच्या वर्षी तुम्हाला मुलगी शोधायला पाहिजे. चला, आज आमच्या भाईचा वाढदिवस आहे. रूम बघा कसा सजवलेला आहे आम्ही फुग्यांनी. चला, भाईचा केक आणलेला आहे. बाई तू बसा. बसा बसा. आणि कमेंट मध्ये विचारतात ना भाई कोण तुमचे, तर हे पप्पूच्या पप्पाचे भाऊ. माझ्या वडिलांचे मोठे भाऊ. सख्खे भाऊ. हा, सक्के भाऊ माझ्या पप्पांचे आणि वयाने मोठे. हा. On a count of 3, 2, 1, start. Happy birthday to you. हॅपी बर्थडे टू यू. Happy birthday dear bhai. Happy birthday to you. Talia. चला, सर्वांनी भाईला केक बारवा. बर्थडे सेलिब्रेशन कधी पण गिफ्ट दिल्याशिवाय संपत नाही, बरोबर ना? तर भाईंसाठी काहीतरी गिफ्ट घेतलेलं आहे. तर काजल, ते गिफ्ट घे दोन्ही. गिफ्ट नंबर 1 हे भाईसाठी आणि गिफ्ट नंबर 2 दे तुझ्या दोन्ही हातांनी 2 दे. चला, इकडे भाईंसाठी गिफ्ट आहे. हे गिफ्ट नंबर 1. गिफ्ट नंबर 2. गिफ्ट नंबर 1 हे जे काही भाईचं गिफ्ट आहे बघा, कलर दाखवतो. पण हे गिफ्ट भाई तुम्हाला ताईच्या बाबूचा जो बारसा आहे त्याच्यामध्ये भाई तुम्हाला एक घालून दाखवतील, है ना? आणि जे बॉक्स मध्ये आहे ते काय ऑलरेडी सर्वांना माहिती आहे आणि सर्वांना माहिती पण नसलं तरी माहिती पडणार. आणि ते सर्व गिफ्ट दिलेलं आहे. आणि भाईचा वाढदिवस झालेला आहे.
चला आता सर्वांनी केक खायला घ्या. वाढदिवस झाल्यावरती केकच खातात. तर चला इथे बघा केकची सुरुवात झालेली आहे. भाई तुम्ही घ्या, तुम्ही बसा. केक आलेला आहे. सर्वांनी केक खा. वयाने तुम्ही पण 55 घ्या. पण है लय बचपन. हे पप्पूचे आमचे भाई. काका आहे, पप्पूचे काका पप्पाचे भाऊ. माझ्या वडिलांचे, माझ्या पप्पांचे मोठे भाऊ हा म्हणजे रवींद्र कृष्णा शिरवडकर. वडकर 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 वडकर. अरे नाही शिरवडकर शिर वडेकर. वडे नाही करत. कोणी कोणी शिरवडेकर शिरोडकर. मी तर हाय बडबड करण्यात आणि बाकी जरा केक खाण्यात मग्न आहेत आमचे. हे बघा इकडे जवळच बसलेले आहेत, म्हणजे जास्त केक घेणार नाही. भूक लागली आता म्हणून. असं थोडं ना थोडं सेलिब्रेशन करायचं घरच्या माणसांचं, म्हणजे कसं चांगलं वाटतं सर्वांना. खाल्लं है की ना? आम्ही काल हा, खाल्ला कुठचा याच्यापेक्षा बारीक भारी केक खाल्ला. दोघांनी खाल्लं. बाई आणि ताईनी चॉकलेट केक लपून लपून खाल्लेला आहे. चॉकलेट पेस्ट्री. हे बघा कसं चाटून चाटून खाताय तिकडे. किती पण दिलं तरी ताईला कमी. त्या ताईला आमच्या लय केक आवडतं. आणि इकडे आमची काजू बाजूला बसली आहे. संपला तिचा.